तुमचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आज आपण कराड येथील एका चित्रकला स्पर्धा जागृती मंच यांनी आयोजित केली आहे. तर चला मी बाल विकास हायस्कूल, केनी अँड अँकर इंग्लिश स्कूल या सर्व शाळांचे समूह नृत्य स्पर्धा आपणास पाहण्याचा या ठिकाणी योग येणार आहे. करायचे काय मग काय तर माझ्या डोक्यात आले की चित्रकला स्पर्धा घेऊया आणि आम्ही चित्रकला स्पर्धा घेतलेली इथे रखरखत्या उन्हात सकाळी 10 वाजता. कुठलाच अनुभव नव्हता, त्यामुळे पाण्याची व्यवस्था नव्हती. आता खडू आहे, चॉक्स आहेत किंवा इतर कलर आहेत, त्यावेळेला वॉटर कलर असायचे. عندي خوش فصلة يا اخي تفوز والله خوش رقصة يا اخي دوس عندي خوش فصلة يا اخي تفوز والله خوش رقصة عندي لك رقصة قوية يا الحبيب اسمها الصبوحة خطبها نصيب مد يدك كنا بتعطيها كف وهز كتفك حيل خليك شديد عطني رقصة فريسة زيد عليها شوي عندي بيزة حق المحتر اللي نعرفه صيده مسوي لي وقفة انا هيك आणि संपुदेत काळ दुष्ट बंधनातला हातात शूळ तू हातात आई घे बळीच आज संभाळाला गे आणि अंबाबाई कोठळाला गे आणि अंबाबाई कोठळाला गे तुळजाभवानी कोठळाला गे आणि काळूबाई कोठळाला गे. इयत्ता 5वी-6वी तृतीय क्रमांक मधुरा तरल तृतीय क्रमांक 5वी-6वी गट क्रमांक 3 या गटातली उत्तेजनार्थ 5 पारितोषिक बाकी आहेत, ते नंतर देणार आहोत आपण. यानंतर तृतीय क्रमांक मधुरा तरल सुनील भाऊ शिंदे पारितोषिक स्वीकारताना जरा जोरदार टाळ्या. यानंतर द्वितीय पारितोषिक सुनील भाऊ शिंदे यांच्या शुभ हस्ते द्वितीय क्रमांक दुर्वा नाचरे आपण जेव्हा आपले प्रतिनिधी कोणी असतील कृपया पारितोषिकाचा स्वीकार करायचा आहे. गट क्रमांक 3 5वी-6वी आलेले आहेत दुर्वा नाचरे. आणि गट क्रमांक 3 इयत्ता 5वी व 6वी प्रथम क्रमांकाचं पारितोषिक बहुमान स्वीकारणार आहेत आशिषजी चेंबूरकर साहेब यांच्या शुभ हस्ते 5वी-6वी प्रथम क्रमांक मल्हार सर्वदे गट क्रमांक 3 5वी व 6वी चित्रकला स्पर्धा प्रथम क्रमांक मल्हार सर्वदे आशिषजी चेंबूरकर साहेब यांच्याकडून पारितोषिक स्वीकारतात. جيب لي واحد كرك يلا بيا طق سيارة بوليس يلا سوي لي رقصة تانية رقصة البطريق ولا سبت في مان يا اخي دوس
دوس عندي خوش فصلة يا اخي تفوز تفوز والله خوش رقصة يا اخي دوس دوس عندي خوش فصلة يا اخي تفوز تفوز والله خوش رقصة حلو حلو زين مكانه حلو ديكوريشن ماله حلو سوي رقصة المارشميلو ربعناها فوق كله كامل كلو رفيجك طايح كتفك مش في عبوري يا ولد اقول عطني رقصة طق لي صرناي